श्री श्री परवाडेश्वर महाराज आयोजन समितीन दाम्पत्य आशीर्वाद सोहळा आणि तरणाट्यांक मार्गदर्शनाचो कार्यक्रमाचें आयोजन केलां. आयतारा 6 तारखेक पणजे कंपाल हांगा बांदोडकर मैदानाचेर हो कार्यक्रम जातलो. सांजेच्या 3 वरांचेर कार्यक्रमाक सुरवात जातली. घरांत जावपी वादाचेर ताबो दवरपाचेर आनी मोगान रावपाचेर मार्गदर्शन दितले, अशी माहिती सद्गुरू भाऊ महाराजान दिल्या. आजकालची कपल्स आहेत, त्या कपल्सांनी कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे आणि मुलावर संस्कार कसे केले पाहिजेत. मुलावर संस्कार करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का आजची जी मुलं आहेत ते उद्याचं आमचं भारताचं भविष्य आहे. त्यासाठी हे जे मार्गदर्शन करणं, घरातलं वातावरण चांगलं आनंदी ठेवणं, मुलांना चांगले संस्कार देणं ही आजच्या कपलची गरज आहे. ती गरज सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे, जाणून घेतली पाहिजे आणि आजच्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत. आजची मुलं जी आहेत ती पुष्कळशा दबावाखाली राहतात, पुष्कळशा त्यांच्यावर स्ट्रेस आहे, पुष्कळसं तर त्यांच्यावर एक आईवडिलांचं एक त्यांच्यावर बर्डन आहे. ते बर्डन ती मुलं थोडंसं काहीतरी झालं किंवा थोडंसं काहीतरी आईवडिलांनी म्हटलं किंवा थोडेसे काहीतरी मार्क्स कमी पडले म्हणजे ते शेवटच्या ह्याला म्हणजे आत्महत्यापर्यंत ते पोचतात. त्यासाठी हे युवकांना पण एक मार्गदर्शन आहे. हे जीवन जे आहे सुंदर आहे, खूप चांगलं आहे आणि हे जीवन जगण्यासाठी आहे. हे जीवन नरक भोगण्यासाठी कधीच नाही आहे. तर हा आमचा ह्याच्यातून एवढाच संदेश आहे की जग खूप सुंदर आहे. सगळ्यांनी आम्ही एक ह्या जगातले थोड्या काळापुरती आम्ही या जगातले पाहुणे आहेत. तर सगळ्यांनी आनंदाने जगलं पाहिजे, आनंदाने राहिलं पाहिजे आणि प्रेमाने सगळ्याकडे बघितलं पाहिजे. जर आम्ही प्रेमाने बघितलं नाही तर त्याचा उपयोग काही होणार नाही. कारण का द्वेष करून अहंकार करून काही मिळत नाही. तर द्वेष करून अहंकार करून आपलाच नुकसान होतं आहे आणि आपण अधोगतीला पोचतो. तर अधोगतीला न पोचता हे जीवन स्वर्गाचं सुख लुटण्यासाठी आहे. तर जर आपण चांगला विचार केला, मन साफ ठेवलं तर नक्कीच आम्ही जीवन चांगल्या प्रकारे आनंदाने आणि एक मानव म्हणून आम्ही जगू शकणार. नाहीतर मानव आणि जनावर याच्यात काय फरक तो काय राहणार. समजा असं आम्ही भरकटत गेले, असंच सगळ्यांचे द्वेष करत राहिले तर कारण का मानव पण प्रपंच करतो काय आणि जनावरं पण करतात. कारण का जनावरं आपल्या मुलाबाळांना हे करतात, त्यांचं रक्षण करतात, त्यांना खाऊ घालतात, त्यांचं काळजी घेतात. पण आम्ही मानव आहोत. मानव म्हटल्याप्रमाणे मानवासारखं वागलं पाहिजे, माणसासारखं राहिलं पाहिजे. त्यासाठी पैसा मोठा नाही आहे, माणुसकी मोठी आहे, इन्सानियत मोठी आहे. ते प्रत्येकाने इन्सानियत राखली पाहिजे आणि प्रेमाने जगलं पाहिजे, दुसऱ्याने जगायला दिलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यासाठी सगळ्या कपल्सनी सगळ्यांनी इकडे आलं पाहिजे, या कार्यक्रमाला मुलाने आलं पाहिजे आणि एक चांगले संस्कार घेतले पाहिजे. एक आनंदाचं आम्ही वातावरण तयार केलं पाहिजे आणि आम्ही सगळेजण मिळून चांगल्या रीतीने जगलं पाहिजे. सगळ्यांनी म्हणून आपण आनंदी जीवन जगलं पाहिजे. कुठलाही अहंकार किंवा कुठेही हे न करता आमचं जीवन बर्बाद न करता जीवन चांगल्या रीतीने आम्ही समाधानाने जगलं पाहिजे आणि प्रत्येकाने ह्याचा विचार केला पाहिजे. आणि हा कार्यक्रमाला आम्ही तुमच्यामार्फत सगळ्यांना आवाहन करतात की ह्या सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी कंपाल मैदानावर बांदोडकर ग्राउंडवरती लोकांनी यावं आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि मुलांची जी आत्महत्या होतात, आज कपल्सची इकडे तिकडे येऊन अनेकसे घटस्फोट होतात, ते न होता सगळ्यांनी आनंदाने राहायचं आहे, आनंदाने वागायचं आहे आणि चांगलं कर्म करून आम्ही या जगाला निरोप द्यायचा आहे.